विशाल साळुंके होतेशर यांच्या ठिकाणी सन्मान होईल. संजय साळुंकेला विनंती करते, संदीप साळुंकेला विनंती करून आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे. सामन्याला यावेळेस महत्त्व दिले जाईल. नक्कीच सामना यावेळेस मालदेव विपक्ष मुनावळे असा सामना पाहायला मिळतोय. थँक्यू गणेशजी शिंदे, KSK प्रतिनिधी गणेशजी शिंदे. चांगल्या पद्धतीचं यावेळी समालोचन आपल्याला ऐकायला मिळते. चांगलं क्रिकेट नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. आणि यावेळेस मात्र विचार केला तर अवधूत भोसले यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. सामना वेळेस पाहायला मिळतोय मालदेव विपक्ष मुनावळे. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या मालदेव संघ. अबलेसा जरूर टाळा होऊन जाऊ द्या. बंद डावी जबरदस्त फटकेबाजी पाहायला मिळते. जबरदस्त खेळ आपण पाहिला. चांगलं क्रिकेट यावेळेस पाहायला मिळते. मालदेव विपक्ष मुनावळे नाणेफेकीचा कौल जिंकला मालदेव संघानं. यावेळेस प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय, फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते म्हणजे यावेळेस मुनावळे संघाला. सलामी फलंदाज मैदानात दाखल व्हायचे. चला मुनावळे संघाचे सलामीचे फलंदाज मैदानात जायचं आहे. मुनावळे संघाचे फलंदाज मैदानामध्ये दाखल व्हायचं. यावेळेस मात्र एक बिग फाईट आपल्याला पाहायला मिळेल. मालदेव विपक्ष मुनावळे असा सामना रंगणार आहे. नक्कीच चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. एक्सलंट क्रिकेट आपण पाहतोय. त्याच माध्यमात विचार केला तर चांगलं क्रिकेटचं यावेळेस प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतं आहे. आटाळी संघाचे संघनायक आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. आटाळी संघाचे संघनायक आपल्याला विनंती, आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. मान सन्मानाचं चिन्ह, सन्मान चिन्ह. मुनावळे संघाचे फलंदाज मैदानामध्ये दाखल व्हायचे. सुनील भोसले, चला वेळ घालवू नका. सुनील भोसले आणि अवधूत भोसले नक्कीच यावेळेस चांगलं स्पर्धेचं आयोजन पाहायला मिळते. जननी देवी क्रिकेट क्लब चेंबडी आयोजित जननी देवी चषक 20-20 यावेळी 3 षटकांचा सामना. सर्वांनी सीमारेषेच्या बाहेर त्या कक्षामध्ये बसायचं आहे. जिथे रेडपट्टी लावलेला कक्ष आहे तिथे बसायचं. विनंती आपल्याला. मुनावळे संघाचा 12 प्रतिनिधी समाजाच्या कक्षामध्ये हवा आहे. मालदेव संघाचा 12 प्रतिनिधी अवेलेबल आहे. यावेळेस यायचं आहे तर नक्कीच चांगला सामना आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच रेस घेतला आमच्या नरेश पहाडीने आणि देखील चांगल्या पद्धतीचं क्रिकेटचं लाईव्ह टेलिकास्ट केलं जाते. आटाळे संघाचे संघनायक घ्यायचं आहे. मान सन्मानाचं चिन्ह, सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. नक्कीच चांगली लढत आपल्याला बेस पाहायला मिळते. इंटरेस्टिंग सामना नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतोय. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट यावेळेस आपण पाहू शकाल. मुनावळेपेक्षा मालदेव सरा 3:57 अवधी झाला आहे. विनंती आपल्याला सामना सुरू करायचा आहे. सुनील भोसले, अवधूत भोसले चला स्ट्राईक एंडवरती. सुनील भोसले नॉन स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळतो. यावेळेस आपल्याला अवधूत भोसले गोलंदाजी मार्क एंडवरती गोलंदाजीचा वापर केला जाईल. मंगेश सावंतचा पंचांचा प्लॅनचा इशारा. आणखीन बरेच सामने खेळवायचे आहेत. इंटरेस्टिंग क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतं आहे. चांगली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. स्पर्धा मानाची, सन्मानाची स्पर्धा माझ्या भावाची संजय साळुंकेची. काय स्पर्धा आहे, काय आयोजन आणि नियोजन, अप्रतिम दर्जाचं आयोजन पाहायला मिळतं. जननी देवी क्रिकेट क्लब शेंबडी यांचं देखील कौतुक करेन. पहिला चेंडू यामध्ये पाहायला मिळतो. बॅक शॉटिंग मध्ये चेंडू आहे. यावेळेस मिसफील्ड पाहायला मिळते. नशिबाची साथ लागते का? चेंडू जातोय. दन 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 4 रन्स. हॅलो हॅलो नक्कीच यावेळेस मात्र धावा लागतात. त्या 4 धावा प्रथम फलंदाजी करताना सुनील भोसले यांचा यावेळेस मात्र अटॅक आपल्याला चांगला पाहायला मिळतो. चांगलं क्रिकेट पाहायला मिळतं. एक्सलंट क्रिकेट आणि प्रयत्न बाद झाला. यावेळेस मात्र सुनील भोसले बॅक टिप्पर बनून पहिला झटका विजय EX. त्यांचं देखील आमच्या स्पर्धेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. तर नक्कीच नवीन फलंदाज मैदानामध्ये जातोय. स्ट्राईक एंडवरती प्रमोद अक्षय स्ट्राईक एंडवरती अक्षय फलंदाजी करतोय. फुलटा चेंडू पाहायला मिळतोय.
चेंडूमध्ये क्षेत्ररक्षक आहे, चेंडू खाली पाहायचा आहे, यावेळेस मिसफील्ड पाहायला मिळते. या सिरीज 6 मिळतो. षटकार व्हायला मिळतो. अक्षयच्या बॅटच्या पेसमधून धाबा लागतात ते 10. यावेळेस मात्र हलक्या हाताने कट करण्याचा प्रयत्न. शॉर्ट टर्नमेंटवरती चेंडू गॅदर केला गेलाय. सगळ्या पद्धतीचं क्रिकेट पाहायला मिळतं. एक्सिलेंट क्रिकेट यावेळेस पाहिलं जातं. धावफलकावरती धाबा लागतात. त्यावेळेस मात्र 11 धाबा. बघा विकेट गेले तरी यावेळेस मात्र सुनील बाद झालाय. अवधूत आहे. अक्षय एक बिग पार्ट सामना तुम्हाला पाहायला मिळेल. चांगली स्पर्धा यावेळेस भरवली जाते आणि त्याच पद्धतीने यावेळेस आयोजन नियोजन पाहायला मिळतं. एक्सिलेंट क्रिकेट यावेळेस आपण पाहतो. त्याच माध्यमात चांगल्या क्रिकेटची यावेळेस खेळी जबरदस्त बॉलिंग पाहायला मिळते. यावेळेस मात्र आज चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. पंच आमचे तितके तत्पर आहेत. बाईचा इशारा करतात. बाईच्या स्वरूपात यावेळेस धाव घेतली जाते. एका धावेने धावफलक सचावले जाते. 12 धाबा. 12 धाबा आहेत. त्या धावफलकावरती नक्कीच 3 षटकांचा सामना आहे. तितकाच रंगतदार सामना तुम्हाला पाहायला मिळेल. फास्ट खेळायचा आहे. 4 मिनिटं झाल्यात. आणखीन बरेच सामने खेळायचे. एक्सिलेंट क्रिकेटचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवावं लागेल. यावेळेस मात्र स्लिप पॉईंट वरती नॉर्मल टच अँड पुश. यावेळेस मात्र फक्त एक धाव मिळेल. एका धावेने धावफलक सचावले जाते. धावसंख्या लागते धावफलकावरती. यावेळेस विचार केला ऍड केला गेला धाबा 1 आणि धावफलकावरती टोटल धाबा येतात त्या 13 धाबा. पहिल्या षटकाची सांगता आली. प्रथम फलंदाजी करणारा संघ मुन्नावळे संघाची धावफलकावरती धावसंख्या लागते 1 विकेटच्या पात्रानंतर 13. DJ 9EX. जावली असोसिएशनचे अध्यक्ष सुनील धनावडे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी आयोजक संजय साळवेकरांना विनंती करेन आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. जावली असोसिएशनचे अध्यक्ष सुनील धनावडे, मायाची जालर शाल आप्पा यावेळेस यांचा सन्मान होतोय. मायाची जालर शाल यावेळेस प्रदान करण्यात येईल. यावेळेस मान सन्मानाचं चिन्ह सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जाईल. नक्कीच सगळं क्रिकेट पाहायला मिळतंय. चला यावेळेस मैदानामध्ये लक्ष टाकूया. चांगलं क्रिकेट पाहायला मिळतंय. यावेळेस मात्र चेंडू उंचावर मारण्याचा प्रयत्न केला आहे. चेंडू येतोय डीप लॉंगवरती. क्षेत्ररक्षक आहे. कॅच घेतलाय. बाद झालाय. फलंदाज अक्षय. डीजे नक्कीच चांगलं क्रिकेट पाहायला मिळते. धावफलकावरती धावा लागतात. त्यावेळेस सगळ्या पद्धतीचं क्रिकेट दाखवलं जात आहे. नक्कीच फलंदाजी यावेळेस आपल्याला पाहायला मिळते. 2 फलंदाजीच्या माध्यमातून अवधूत आणि यावेळेस मात्र नवीन फलंदाज मैदानावरती दाखल झालाय. किसन यावेळेस मैदानामध्ये दाखल झाला. सेकंडवरती 9 सेकंडवरती अवधूत भोसले. नवीन फलंदाज किसन मैदानामध्ये. यावेळेस धावफलकावरती धावा लगावल्या जात आहेत. 14 धाबा. एक्सिलेंट क्रिकेट. 1.2 चेंडू. खेळ संपलाय. खेळलाय. चेंडू पाहायचा. क्षेत्ररक्षक आहे. गॅप शोधतोय का पाहायचा आहे. सुंदर क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. दुसऱ्या धाब्याचा प्रयत्न. दुसरी धाव सुद्धा पूर्ण. 2 धाब्याने धावफलक सरसावलं जातं. तिसऱ्या धाब्याचा माणूस दाखवला. कन्फ्युजन पहा कुठे यावेळेस पाहायला मिळत आहे. ओ यावेळेस काय आहे क्रिकेट. कशा पद्धतीने मिसफील्ड पाहायला मिळते. टोटल धाबा मिळतात. त्यावेळेस टोटल धाव संख्या 17. यावेळेस खतरा कोणत्या संघाला लागतो. 1.3 चेंडूचा खेळ संपलाय. धावफलकावरती धावा लागला तर 17. एक्सिलेंट क्रिकेट यावेळेस पाहायला मिळत आहे. 4 वाजून 4 मिनिटांचा अवधी झाला आहे. जास्त वेळ घालवायचा नाही आहे. एक्सिलेंट क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. इंटरेस्टिंग क्रिकेट आपण पाहतोय. त्याच माध्यमातून चांगली स्पर्धा यावेळेस पार पाडली जाते. चांगल्या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन नियोजन आपण पाहतोय. जबरदस्त क्रिकेट
आपल्याला पाहायला मिळतंय. एक्सलंट क्रिकेट मी म्हणेन. यावेळेस मात्र खेळला स्क्वेअर क्रिजरमध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक धाव घेतली जाते दुसऱ्या धाब्यासाठी. यावेळेस नकार दिलाय. परफेक्ट थ्रो पाहायला मिळतो. एक धाव घेतली जाते एका धावेनं. धावफलक सरसावलं जातं. धावसंख्या लागते धावफलकावरती 18 धाबा. मालदेव विपक्ष मुनावळे असा सामना रंगला. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट यावेळेस आपल्याला पाहायला मिळतंय. एक्सलंट क्रिकेट मी म्हणून यावेळेस मैदानामध्ये रंगलाय. काय क्रिकेटच्या या ठिकाणी क्लास दाखवला जातो. दोन फलंदाज मैदानावरती एक्सलंट प्रकारचं क्रिकेट दाखवतात. चांगली फलंदाजी तालतम्य संतुलन यावेळेस नक्कीच एज लागते. त्या दरम्यान फक्त निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. कोणत्या प्रकारची धाव घेतली जात नाही आहे. चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते. धावफलकावरती धावा येतात त्या 18 धाबा. 1.5 चेंडूंचा खेळ यावेळेस झाला. 18 धाबा आलेत बघा. फटकेबाजी करावी लागेल अवधूतला. फटकेबाजी करावी लागेल यावेळेस किशनला. क्योंकि मालदेव संघ पण तितक्या ताकदीचा संघ आहे. यावेळेस कॅपॅसिटी आहे या दोन संघाकडे तितकी ताकद. यावेळेस मात्र खेळलाय कबड्डी मध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक बाउन्स आला. दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न अवधूतने कॉल केला. यावेळेस मात्र दुसरी धाव सुद्धा पूर्ण. 2 धाब्याने धावफलक सरसावलं जातं. धावसंख्या लागते धावफलकावरती 20. यावेळेस 2 षटकांची सांगता धावफलकावरती. धावा लागतायत त्या प्रथम फलंदाजी करताना मुनावळे संघाच्या 20 धावा. डीजे यावेळेस मात्र अवधूत भोसले स्ट्रायकरवरती 9 स्ट्रायकरवरती किसान. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट. 2 फलंदाजांच्या माध्यमातून 2 षटकांची सांगता. यावेळेस धावफलकावरती 20 धाबा. प्रति षटकामागे 10 धाब्यांची सरासरी यावेळेस राखली जाते. नवीन स्पेल यावेळेस हाताळला जातो गोलंदाज प्रशांत. यावेळेस मात्र अवधूत भोसले बॉक होल्डमध्ये चेंडू होता. जबरदस्त गोलंदाजी अप्रतिम क्लास क्वालिटी आणि दिस इज क्रिकेट स्काय क्रिकेट. जबरदस्त परफॉर्म यावेळेस दाखवलं जातं गोलंदाज प्रशांतच्या माध्यमातून. धावफलकावरती धावा झाला त्यावेळेस 20. 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. अद्याप एकाच षटकार किंवा चौकार खेचावा लागेल तेव्हा सामन्यामध्ये रंगत येऊ शकतो. तेव्हा सामना यावेळेस जिंकू शकतो मुनावळे संघाकडे. तशी फलंदाजी ती कॅपॅसिटी दाखवावी लागेल. यावेळेस माता चेंडू खेळला डीप लॉंग लेगकडे. कार्पेट पद्धतीने चेंडू चालला. 2 षटक चेंडू मागे. यावेळेस दुसऱ्या धावेचं मानस. दुसरी धाव सुद्धा पूर्ण. 2 धाब्याने धावफलकावरती धावा लागतात. त्यावेळेस 22 धाबा. 2.2 चेंडूचा खेळ झाला. 14 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावरती धावा 22. चांगल्या पद्धतीची फटकेबाजी करावी लागेल. धावा रोखण्यासाठी गोलंदाजी करावी लागेल प्रशांतला. जी गोलंदाजी केली म्हणजे टिचून गोलंदाजी अभयनं ती गोलंदाजी करावी लागेल प्रशांतला. मालदेव संघाकडनं इंटरेस्टिंग सामना पाहायला मिळतोय. कशा पद्धतीने सामना रंगेल, कोण हारेल कोण जिंकेल, हा स्पर्धेमधील विजयाची मोहर कोण लावेल या संघामध्ये. यावेळेस मात्र अवधूत पोचतोय का डीप लॉंगांवरती क्षेत्ररक्षक आहे. चेंडू यावेळेस मात्र पायचा ड्रॉप झालाय. त्याच माध्यमातून यावेळेस साधा वेळ धावफलक सरसावलं जात आहे. धावसंख्या लागते धावफलकावरती. यावेळेस 28 धावा. मी पहिलेच म्हटलं तर फटकेबाजी करावी लागेल अवधूतला. षटकार चौकार खेचावे लागतील या फलंदाजीला. यावेळेस मात्र पूर्णतः फलंदाजी करतोय षटकाराने. यावेळेस दावेदारी दाखवतोय. 6 धावा धावफलकावरती. टोटल धावा 28. यावेळेस पुन्हा एकदा पाहायचं आहे फायनल सीझन मध्ये दुसऱ्या धावेसाठी स्ट्राईक येतोय का पाहायचं आहे. यावेळेस मात्र लक्ष नाही. फलंदाज किशनचा बायच्या स्वरूपात धाव घेतली जाते. एका धावेने धावफलक सरसावलाय. धावसंख्या लागते धावफलकावरती 29 धावा. 29 रन्स लावले जातात. 29 धावा. चांगलं क्रिकेट दाखवलं जात आहे. इंटरेस्टिंग क्रिकेट. यू लुक बिग गेम, बिग शॉट, बिग बॅट, बिग फाईट, क्वालिटी क्रिकेट, एक्सिलेंट क्रिकेट. सामना कोण जिंकेल हारेल
क्रिकेटचा विजय होणार. येणारा काळ आणि वेळ सांगणार सामन्यामध्ये प्रबळ दावेदार कोण ठरणार. कारण आज आहे मेगा फायनल अंतिम सामना. आणखीन बऱ्याच लढती पडती झडती या मैदानावरती हा क्रिकेटचा थरार यावेळेस पाहायला मिळतोय. 2.4 चेंडूंचा खेळ झालाय. कबड्डी मध्ये खेळतोय क्षेत्ररक्षक आहे. यावेळेस एक धाव घेतली जाते. एका धावेने धावफलक सरसवलं जात आहे. धावसंख्या लागते धावफलकावरती 30 धावा. जी धाव येईल ती घ्यावी लागेल खात्यामध्ये. जी धाव येईल बॅट नो एक्स्ट्रा कशी धावा कुठून येऊ द्या स्कोरबोर्डवरती धावा लावल्या जातील. रनांची गती वाढेल. प्रेक्षकांच्या नजरा असलेल्या सामन्यावरती हृदयाची धडधड नजरेची फरजाड ही स्पर्धा मानाची सन्मानाची ही स्पर्धा संजय भावाची. यावेळेस मात्र सागस क्रिकेट पाहायला मिळत आहे. एक धाव नक्की घेतली जाते. दुसऱ्या धावेचा मानस दाखवला आहे. जबरदस्त गुडनिंग बिटवीन द विकेटचा नजराणा पाहायला मिळतोय का बाद झाला. वेळेस अवधूत एक धाव घेतली जाते. वेळेस 1 रन शॉट. यावेळेस मात्र दुसऱ्या धावेला बाद झालाय. 1 रन शॉट म्हणजे 0. या ठिकाणी धावसंख्या आहे चेंडूवरती धावफलकावरती धावा लागते. त्यावेळेस 30 धावा विजयासाठी गरज आहे. 18 चेंडू आणि मालदेव संघाला 31 धावांची. कोण आले कोण जिंकेल तोपर्यंत 9x इव्हेंट विजय विशाल. लाईव्ह टेलिकास्टिंग कव्हरेज केली जाते. Tenniscricket.in आमचे सूरज झरेकर आणि त्याच माध्यमातून आमचे नरेश पाटील यांच्या माध्यमातून स्ट्रीमिंग केली जाते. धावफलकावरती अद्याप धावा त्या 18 चेंडूंचा खेळ झाला. 30 धावा जिंकण्यासाठी गरज आहे 31 धावांची. आणि मला गुणलेखक लाभले त्यावेळेस दिनेश साळुंके चांगल्या पद्धतीची स्पर्धा यावेळेस ऑर्गनाईज केल्या. जनानी देवी चषक 2019 प्रथम पारितोषिक 33,333 ट्रॉफी. द्वितीय पारितोषिक 22,222 ट्रॉफी. तृतीय पारितोषिक 11,111 ट्रॉफी. उत्कृष्ट फलंदाज बॅट शूज ट्रॉफी. उत्कृष्ट गोलंदाज बॉल बॉक्स शूज ट्रॉफी. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक टी शर्ट शूज ट्रॉफी. मालिकावीर बॅट बॉल बॉक्स शूज ट्रॉफी. आणि प्रत्येक सामन्यासाठी स्पॉन्सरशिप केले आमचे संतोष नामदेव साळुंके यांच्याकडे टी शर्ट मेडल यावेळी देऊन त्याचा सन्मान केला जाईल. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक संघाला मान सन्मानाचं चिन्ह सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात येईल. नाव बॅक टू क्रिकेट मैदानामध्ये चला 4 बाजूने यावेळेस 18 मिनिटांचा अवधी झालाय. 13 मिनिटांचा अवधी झालाय. अवधीत बसले चला लवकर खेळायचं आहे. स्ट्राईक एंडवरती फलंदाज यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे यावेळेस मंगेश आणि विशाल मैदानामध्ये स्ट्राईक एंडवरती फलंदाज मंगेश नॉन स्ट्राईक एंडवरती विशाल यावेळेस फलंदाजी करेल. गोलंदाजी मार्क एंडवरती अवधूत भोसले यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय. 18 चेंडूमध्ये 31 धाबाचा मोह जातील का रोख लावला जाईल का मुनावळे संघाकडनं की सामना जिंकेल मालदेव संघ. तितक्या ताकदीचा रायगडमधील हा एक संघ या सीझन मध्ये 11 फायनल 2
उपविजेता नंबर पटकावलेला संघ मैदानावरती फलंदाजी करताना तितका तुल्यबळ संघ मुनावळे संघ ज्याच्याकडे कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे. नगरसेविका चषकमध्ये यावेळेस चांगला परफॉर्म केला. 18 चेंडूमध्ये 25 धावांची गरज असताना यावेळेस अप्रतिम दर्जाची गोलंदाजी केली होती. यावेळेस अवधूत भोसले यांच्या माध्यमातून, सुनील भोसलेच्या माध्यमातून यावेळेस मात्र ती दावेदारी दाखवतील काय. मात्र मैदान या नवी मुंबईमधील तोड मैदान अप्रतिम प्रकारचे एक सेक्टर 23 कोपरगिरण्यातील भूमिपुत्र मैदान, दुसरं रामलीला मैदान सारसोळे अप्रतिम दर्जाच्या यावेळेस आयोजन आणि नियोजन पाहायला मिळते. चला मैदानामध्ये नाव बॅक टू क्रिकेट पंचांचा इशारा. यावेळेस प्लॅनचा यावेळेस सेकंड इनिंग यावेळेस चेसिंग 31 धावांचं लक्ष्य कसं यावेळेस चित्र विचित्र पाहायला मिळतं मैदानामध्ये. पहिला चेंडू यावेळेस सेकंड इनिंग मध्ये पहिला षटक, पहिला चेंडू अवधूत भोसले. यावेळेस मात्र बायचा नक्कीच हलक्या आधारे खेळ पॉईंट डिझाईनमध्ये फक्त एक धाव घेतली जाते. एका धावेने खातं खोलले, धावफलकावरती धावा लगावल्या जातात. त्या यावेळेस मात्र एक धाव थेंबे थेंबे तळेसाच्या अशा पद्धतीचा प्रयत्न केला जातो. यावेळेस अनुभव परावाला लावावं लागेल, अनुभवाची शिदोरी खोलावी लागेल, ट्रम्प कार्ड बनावं लागेल. कोणत्या तरी एका फलंदाजाला बॅटचा पेच ओपन करावा लागेल. सेकंडवरती विशाल एक्सिलेंट बॉलिंग, व्हॉट अ ट्रेमेंडस बॉलिंग, व्हॉट बॉल. काय क्रिकेट आहे, कशी गोलंदाजी करतोय टिसून कुठल्या स्पॉटवरती पिचिंग झाला चेंडू. यावेळेस मात्र तुमच्या जवळून नक्कीच चांगल्या पद्धतीची गोलंदाजी टॅक अवधूत बसल्याच्या माध्यमातून 0.2 चेंडूचा खेळ संपलाय. अद्याप धावफलकावरती धावा लागतात, एक धावा. यावेळेस मात्र सगळं क्रिकेट पाहायला मिळतंय, त्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय. आणि यावेळेस मात्र चेंडू उंचावर मारण्याचा प्रयत्न केलाय. यावेळेस चेंडू येतोय वन बाउन्स चौकार. तर नक्कीच यावेळेस मात्र स्ट्रायकरवरती फलंदाज पाहायला मिळतोय विशाल नावतगरवरती मंगेश, ज्याने पेनपूर्व प्रीमियर लीग पेन येते यावेळेस विचार केला तर सामनावीराचा मालिकावीराचा मान पटकावलाय तो फलंदाज मैदानामध्ये. तितक्या ताकदीचा खेळाडू अवधूत भोसले गोलंदाजी मार्केटवरती चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. क्रिकेटमध्ये कोण जिंकेल, क्रिकेटचं हे म्हणलं होतं, क्रिकेटचे झुंज, क्रिकेटचं द्वंद्व, क्रिकेटची लढत, क्रिकेटची पंढरी, जनानी देवी चषक 2019 यावेळी स्पर्धा. जबरदस्त फटका पाहायला मिळतोय, डीप लॉंग वरती चेंडू खेळलाय, चेंडू जातोय, पंच तत्पर आहेत. यावेळेस वन बाउन्स चौकार डिझाईन. शेंबडी संघाचे संघ सर्व खेळाडूंनी या ठिकाणी समालोचन कक्षाच्या बाजूला यायचं आहे. नक्कीच अवधूतला यावेळेस कमबॅक मिळतोय का यावेळेस पाहायचं. पंच सांगतात वाईट चेंडू, धावफलकावरती धावा लगावल्या जातात. यावेळेस 10 धावा प्रेशर हटवावा लागेल, सामन्यामध्ये इन व्हावं लागेल. यावेळेस अवधूत भोसलेला मेहनत करावी लागेल कारण तितक्या ताकदीचा फलंदाज विशाल यावेळेस सेकंडवरती बॅक टू बॅक 2 चौकार, चांगली फलंदाजी. यावेळेस मात्र पाहायचं नक्कीच एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का, सुंदर शब्दशी पाहायला मिसफिट पाहायला मिळते. यावेळेस मात्र 2 धावा, एक धाव होती ती दुसरी धाव, 2 धाब्याने धावफलक सरसावली जात आहे. धावसंख्या लागते 12. यावेळेस धावफलकावरती लगावली जाते. 31 धाब्यांचा पाठलाग करताना मात्र कुठेतरी रंगात कुठेतरी पंगा. त्यावेळेस नक्कीच गमत जमात सामन्यामध्ये प्रेक्षकांना यावेळेस पाहायला मिळते. सामना कधी कुठे कसा झुकेल सांगता येत नाहीये कारण क्रिकेट अनिश्चितचा खेळ आहे. यावेळेस मात्र बायसाहेब क्षेत्ररक्षक आहे, गॅप शोधला आहे, रफ्तार आहे, आउटपुट तेज आहे. यावेळेस सुंदर फलंदाजी चौकार दिसा. पाच चेंडूचा सामना केला, 3 चौकार. यावेळेस 14 धावा खेचतोय फलंदाज विशाल. सेकंड ओव्हरचा स्पेल दिला जाईल. यावेळेस मात्र गोलंदाजाचा वापर केला जातोय मुनावळे संघाकडनं.
सूरज साईडकडे वापर केला जातो. स्ट्राईक वरती फलंदाज आहे यावेळेस मंगेश. यावेळेस मात्र हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न, फक्त एक धाव घेतली जाते. एका धावाने धावफलक सरसावलं जातं. धावसंख्या लागते धावफलकावरती 17 धावा. खतरा कोणत्या संघाला लागतो या षटकामध्ये 1-2 विकेट घेणं गरजेचं आहे. अवधूत काय यावेळेस फलंदाज फ्लॉप ठरला. फलंदाजीने गोलंदाजी देखील फ्लॉप ठरला. यावेळेस गरज होती फलंदाजीने 40 ते 45 धावा काढण्याची, मात्र माणूस दाखवला, धाडस केले, साहस केले. यावेळेस मालदीव संघाला सूरजला यावेळेस विकेट टेक करावी लागेल. यावेळेस मात्र पॉइंट वरती खेळलाय चेंडू, मात्र एकदा मिळते. दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न होतोय का? अति घाई होते क्षेत्ररक्षकांमध्ये, त्याचमुळे मिसफील्ड पाहायला मिळते. 2 धावा वेळेस घेतले जाते. 2 धाव्याने धावफलक सरसावलं जात आहे. धावसंख्या लागते 2 धाव्याने धावफलकावरती 19 धावा. यावेळेस मात्र 1.2 चेंडूचा खेळ झालाय. 19 रन, नो लॉस ऑफ विकेट. व्हेरी इंटरेस्टिंग क्रिकेट. जबरदस्त परफॉर्म होते. सूरज याच्यावरती येतं दारोमदार असणार आहे. जेवढे डॉट चेंडू तेवढा सामना इन. कशा पद्धतीने फटकेबाजी करते फलंदाज यावेळेस मात्र मंगेश. यावेळेस मात्र चेंडू यामध्ये पाहायला मिळतोय. पाहायचं स्वतः संदीप जांभळे यावेळेस मात्र चांगला कॅच घेतला. पहिला झटका डीजे 9 एक्सिमेंट. पाहायला मिळतोय. अप्रतिम नजराला एक चूक किती माग पडते. चेंडू सीमारेषे पलीकडे 4 धावा. डीजे यावेळेस मात्र पूर्णतः बॅकपीट वरती 4:23 सावधी झालाय. शेंबडी संघाला तयार राहायचं. शेंबडी संघाचा संघनायक टास्काबाज मध्ये तयार राहायचं. चांगलं क्रिकेट यावेळी आपल्याला पाहायला मिळतोय. नाणेफेकीचा कौल या ठिकाणी केला जाईल. टास्क बॉस मध्ये नक्कीच 6 चेंडू आणि 2 धाव्यांची गरज होती का? सूरजच्या हातामध्ये स्पेल देण्याची. सुनील भोसले सारखा गोलंदाज यावेळेस बॅलन्स होता, मात्र यावेळेस पूर्णतः गणित फसलाय. 6 चेंडू आणि 2 धाब्यांची गरज आहे. सामना कुठे कसा झुकलाय. यावेळेस मात्र 6 चेंडू आणि 2 धाबा. सुनील भोसले शेवटचं षटक हाताळतात. पाहायचं आहे कंपल्सरी चेसिंग आहे. यावेळेस मात्र पाहायचं आहे फील्ड कशी पाहायला मिळते. एक धाव घेतली जाते. धाव फलकावरील धाबा 30. 5 चेंडू आणि 1 धाब्याची गरज आहे. यावेळेस संधी होती चेंडू आडबड्याची सामन्यामध्ये रंगत आणण्याची. आता मात्र यावेळेस 5 चेंडू 1 धाव. दुसरं षटक सुनील भोसलेला हाताळायचं होतं, मात्र तिथे चूक झाली आहे.
चुकीला माफी नाही. खूप मिसफीड पाहायला मिळते अवधूत भोसले मुनावळे संघाकडनं. यावेळेस मात्र पायसाट काय होत आहे. नक्कीच विजय संघाचं हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक. यावेळेस मात्र टॉस का बॉस सेट गेली, टॉस केला जाईल. यावेळेस मात्र चांगलं क्रिकेट पाहायला मिळतं. एक्सिलंट क्रिकेट आपण पाहतोय, चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. एक्सिलंट क्रिकेट आपण पाहू शकाल. चांगलं स्पर्धा